Okay. Mark your present everyone. सगळ्यांनी present mark करा. We'll be starting with your lesson number 14 today. Okay. Yes. So let's start with your lesson number 14. That is substances in common use. आपल्या वापरातील पदार्थ. यामध्ये आपण काय काय शिकणार? इम्पॉर्टंट सॉल्ट्स इन डे टू डे लाईफ. रोजच्या दैनंदिन जीवनातले महत्वाचे क्षार. येस. NaCl, NaHCO3, Na2CO3, खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा, त्यानंतर मीठ, या सगळ्या क्षारांबद्दल माहिती घेणार आपण. कार्बोनेट्स, देन रेडिओ सबस्टन्सेस, किरणोत्सारी पदार्थ, सम केमिकल सबस्टन्सेस इन डे टू डे लाईफ. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही रासायनिक पदार्थ पण आपण वापरतो, त्यांच्याबद्दल शिकूया. ओके. Let's start. We use various substances in day-to-day life. We have previously learned in some detail about a few of them, their uses and constituent, and the method of their preparation. The names of some substances in everyday use are given, like table salt, soap, toothpaste, baking soda, water, curds, milk, alum, iron, sulfur, washing powder. Yes, मीठ, साबण, टूथपेस्ट, खाण्याचा सोडा, पाणी, दही, दूध, तुरटी, लोह, गंधक, कपडे धुण्याची पावडर, हे सगळं आपण आपल्या रोजच्या वापरात डे टू डे लाईफ मध्ये वापरत असतो. मग यापैकी कोण धातू आहे, कोण अधातू आहे, which are metal, which are non-metal, which are acids, which are bases, which are salts, metals. Okay, so let's learn. First, important salts in daily life. What are salts? क्षार म्हणजे काय? The ionic compound which do not contain H plus and OH minus ion and contain only one kind of cation and anion are called simple salt. H plus असणारे काय असतात? Acids. OH minus bases. Right? पण असे आयनिक कंपाऊंड, अशी आयनिक संयुगे ज्यामध्ये H प्लस आणि OH मायनस अशा आयनांचा समावेश नसतो, तर त्यामध्ये एकाच प्रकारचे कॅटायन किंवा एनायन, धन आयन किंवा ऋण आयन असतात, त्यांना सिंपल सॉल्ट, साधे क्षार असं म्हटलं जातं, सामान्य क्षार असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल Na2SO4, K3PO4, CaCl2, like this. Inorganic substances occur naturally in the form of salt rather than acid or bases. निसर्गामध्ये जे काही अकार्बनी पदार्थ आहेत ते आम्ल आणि आम्लारीच्या स्वरूपात नाही, तर क्षारांच्या स्वरूपात म्हणजेच सॉल्ट्सच्या फॉर्मॅटमध्ये आढळतात. About 80 million tons of salts are added every year to sea water. समुद्राच्या पाण्यामध्ये दरवर्षाला सुमारे 80 दशलक्ष टन इतके क्षार ऍड केले जातात. Therefore the sea is said to be rich source of salt. म्हणूनच समुद्राच्या पाण्याला क्षारांचा स्त्रोत, रिच सोर्स म्हणजे समृद्ध स्त्रोत असं म्हटलं जातं. In fact, the sea is a rich source of several salts of various elements such as chlorine, sodium, magnesium, potassium, calcium, bromine. त्याचबरोबर समुद्रामध्ये क्लोरीन, सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम or about them. मग आपण याचबरोबर अनेक क्षार रोजच्या जीवनात वापरतो, त्यांची माहिती घ्यायची आहे आपल्याला. त्याआधी इम्पॉर्टंट सॉल्ट फाउंड इन सी वॉटर. समुद्राच्या पाण्यात कोणकोणते प्रमुख क्षार असतात बघा? सोडियम क्लोराईड, मॅग्नेशियम क्लोराईड, मॅग्नेशियम सल्फेट, then potassium chloride, calcium carbonate, and sorry, calcium carbonate and magnesium bromide. Okay, so
activity is given, prepare saturated solution of some salts and put 2-3 drops of universal indicator in them and note your observation. आपण क्षारांची संयुक्त द्रावणे तयार करायची आहेत आणि त्यावर 2-3 थेंब युनिव्हर्सल इंडिकेटरचे म्हणजे वैश्विक द्रावकाचे दर्शकाचे टाकायचे आहेत. त्यावरून यू कॅन ऑब्झर्व ऑल दिस. ओके, तुम्ही त्यावरून आता साबण घेतलं तर त्यावर मूळ रंग कसा होता, कलर ऑफ ऍडिशन युनिव्हर्सल इंडिकेटर टाकल्यावर रंग कसा झाला, पीएच पेपरने व्हॅल्यू चेक करायची आहे, मग तो कसा आहे, न्यूट्रल, बेसिक, ऍसिडिक ते फाइंड आउट करायचं. ओके, व्हॉट इज दिस स्ट्रीप? यू नो ही स्ट्रीप कसली आहे? येस, काय आहे हे माहितीये तुम्हाला? लास्ट लेक्चरला आपण पीएच पाहिलं होतं, पीएच लास्ट लेसन मध्ये आठवते सगळ्यांना? वी हॅव लर्न अबाउट पीएच. येस, हा पीएच इंडिकेटर आहे. म्हणजे सोल्युशन हे जे हे 11वीला गेल्यावर कळेल, लॅब मध्ये सोल्युशनचा रंग बदलला की असं एक इंडिकेटर दिलं जातं आपल्याला आणि त्यावरून आपण ठरवायचं आपल्या सोल्युशनचा कलर कुठला आहे, मग तो कोणाच्या जवळ आहे, अगोदरचे नंबर असतील तर ते बेसिक असतात, पुढे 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 वाढत गेला तर तो ऍसिडिक असतो, अशा प्रकारे. ओके, we have seen in the previous lesson that a salt is neutral when its pH value is 7. जेव्हा क्षाराचा pH 7 असतो तेव्हा तो न्यूट्रल असतो, उदासीन असतो. Such a salt is made from a strong acid and strong base. असं क्षार तीव्र आम्ल आणि तीव्र आम्लारीपासून बनलेलं असतं. The pH value of salt made from a strong acid and weak base is less than 7 and it is acidic. जर तुमचं क्षार स्ट्रॉंग ऍसिड म्हणजे तीव्र आम्ल आणि वीक बेस म्हणजे वीक यू कॅन से सौम्य, सौम्य आम्लारीपासून बनलेला असेल तर ऍसिड स्ट्रॉंग झालं ना, त्यामध्ये ऍसिडची व्हॅल्यू स्ट्रॉंग झाली, मग पीएच लेस दॅन 7 पेक्षा कमी पीएच येतो, मग ते ऍसिडिक असतं. On the other hand, pH value of salt made from a weak acid and strong base is more than 7 and it is basic. आणि जर दुसऱ्या बाजूने विचार केला तर जर तुमचे क्षार वीक ऍसिड म्हणजे तुमचं ऍसिड वीक असेल, सौम्य असेल आणि बेस स्ट्रॉंग असेल, त्यामध्ये जास्त तीव्र आम्लारी असेल तर त्याचा पीएच 7 पेक्षा जास्त येतो आणि त्या सोल्युशनला आपण बेसिक सोल्युशन म्हणजे आम्लारी धर्मी सोल्युशन असं म्हणतो. लेट अस नाव लर्न अबाउट सम सॉल्ट्स ऑफ एव्हरीडे यूज. आता या लेसन मध्ये आपण प्रत्येक सॉल्टची माहिती घेणार आहोत, प्रत्येक क्षाराची माहिती घेणार आहोत, देअर प्रॉपर्टीज आणि कशासाठी यूज केला जातो, दॅट ऑल्सो वी आर गोइंग टू लर्न. पहिला आहे सोडियम क्लोराईड म्हणजे टेबल सॉल्ट, NaCl. रोज सगळे वापरतात. येस, वी यूज सोडियम क्लोराईड एव्हरी डे. Yes, everyone knows like about this, na? Table salt, a common salt which gives a salty taste to food. It is the most used of all. It is the most used of all salts. Its chemical name is sodium chloride. आपण टेबल सॉल्ट सगळे वापरतो. येस, त्याचं रासायनिक नाव आहे केमिकल क्लोराईड आणि सगळ्या सॉल्ट पेक्षा सगळ्यात जास्त वापरला जाणारा सॉल्ट मीठातला. Sodium chloride is formed by a neutralization reaction between sodium hydroxide and hydrochloric acid. बघा, सोडियम क्लोराईड कशाने बनतं, NaCl कशाने बनतं, सोडियम हायड्रॉक्साइड आणि हायड्रोक्लोरिक ऍसिड, हायड्रोक्लोरिक आम्ल यांच्या उदासीनीकरण अभिक्रियेने तयार होत असतं. We have already seen that this is a neutral salt and that the pH value of its aqueous solution is 7. आपण आधीच पाहिलंय की हा काय आहे, न्यूट्रल सॉल्ट आहे, म्हणजे उदासीन आहे हा क्षार आणि त्याच्या द्रावणाचं पीएच व्हॅल्यू आहे 7. Okay, this is how it looks here. Now, salt is also obtained from certain type of rock. एका प्रकारच्या खडकापासून सुद्धा मीठ मिळवलं जातं. This salt is called as rock salt. आणि या मिठाला रॉक सॉल्ट असं म्हटलं जातं.
पाहिलंय का कधी तुम्ही जाडं मीठ म्हणतो आपण त्याला? येस, रॉक सॉल्ट बघितलंय? येस. The 25% of aqueous solution of salt is called saturated brine. जेव्हा मिठाचा 25% म्हणजे 25% त्यामध्ये मीठ असेल, त्या जलीय द्रावणाला सॅच्युरेटेड ब्राईन म्हणजे संतृप्त मिठवणी असं म्हणतात. When 1/5 of solution is evaporated, the dissolved salt get crystallized and salt gets separated from the solution. मग जेव्हा या द्रावणाचा 1/5 इतका भाग म्हणजे 5वा भाग याचं बाष्पीभवन केलं तर विरघळलेल्या मिठाचं स्फटिक मिळतात, क्रिस्टल मिळतात आणि त्यातून मीठ वेगळं केलं जातं. ओके, सो व्हॉट आर देअर युजेस? काय यूज आहे? कॉमन सॉल्ट प्रॉपर्टीज आणि युजेस, त्याचे काही गुणधर्म आणि त्याचे उपयोग. कॉमन सॉल्ट इज कलरलेस अँड क्रिस्टलाइन आयोनिक कंपाऊंड. हा काय आहे? रंगहीन आहे, स्फटिकी आणि आयनिक संयुग आहे. There is no water of crystallization in its crystalline structure. त्याच्या स्फटिक रचनेत स्फटिक जल नसते. It is neutral salt. Salt is salty in taste. हे उदासीन आहे आणि चवीला खारट आहे. This compound is used for the production of salts like Na2CO3, NaSCO3. Na2CO3 सोडियम कार्बोनेट, NaSCO3 यासारख्या क्षारांच्या निर्मितीसाठी त्याचा उपयोग केला जातो. When an electric current is passed through a saturated solution of sodium chloride, that is brine, it is electrolyzed and hydrogen gas is released at the cathode while chlorine gas is released at the anode. बघा, this method is used for the production of chlorine gas. In this method, an important basic compound NaOH is formed in the cell. सोडियम क्लोराईडच्या ब्राईन मधून जेव्हा विद्युत प्रवाह जाऊ देतो आपण, इलेक्ट्रिसिटी फ्लो करून देतो, इलेक्ट्रिसिटी त्यातून ट्रॅव्हल होऊन देतो, तेव्हा त्याचं अपघटन होतं. अँड ऍट द कॅथोड जवळ क्लोरीन वायू मुक्त होतो. येस. आणि क्लोरीन गॅस इज रिलीज ऍट दी एनोड. कॅथोड जवळ हायड्रोजन गॅस म्हणजेच कॅथोडीस धनाग्र. ओके, धनाग्राजवळ हायड्रोजन गॅस आणि ऋणाग्राजवळ एनोड जवळ क्लोरीन गॅस. दिस मेथड इज यूज फॉर प्रोडक्शन ऑफ क्लोरीन गॅस. मग क्लोरीन गॅस बनवण्यासाठी ही जी मेथड आहे, ही जी पद्धती आहे, तिचा वापर केला जातो. 2NaCl त्याची रिएक्शन आहे बघा इथे. 2NaCl प्लस 2H2O म्हणजे NaCl चे 2 मॉलिक्यूल अँड वॉटरचे 2 मॉलिक्यूल गिव्स 2NaOH. त्यातून आपल्याला 2 NaOH चे मॉलिक्यूल आणि क्लोरीन आणि हायड्रोजन गॅस रिलीज झालेला मिळतो. When salt is heated to high temperature about 800 degrees Celsius, it melts. This is called the fused state of salt. आता आपण जेव्हा एकदम उच्च तापमानाला म्हणजे जवळजवळ 800 डिग्री सेल्सिअसला मिठाला तापवतो तेव्हा ते विरघळतं. ओके, आणि त्याला त्याची फ्यूज स्टेट म्हणजे सम्मिलित अवस्था असं म्हटलं जातं. Then when fused salt is electrolyzed, आता जे सम्मिलित मीठ आहे त्याला जेव्हा आपण त्याचं विद्युत अपघटन करतो, क्लोरीन गॅस इज रिलीज, तेव्हा तिथे क्लोरीन वायू तयार होतो ऍट द एनोड, एनोड जवळ म्हणजेच
धनाग्राजवळ क्लोरीन वायू अँड लिक्विड सोडियम मेटल ॲट द कॅथोड. ऋणाग्राजवळ द्रवरूप सोडियम धातू मुक्त होतो. ओके, समजलं NaCl बद्दल, सोडियम क्लोराइड प्रॉपर्टीज आणि युजेस अंडरस्टूड. कसा तयार होतो, हाऊ इट कॅन बी यूज टू मेक सम अदर सॉल्ट, दुसरे सॉल्ट बनवण्यासाठी कसा वापर होतो. ओके, त्यानंतर आहे तुमचं सोडियम बायकार्बोनेट दॅट इज बेकिंग सोडा NaHCO3. See, your mother brings cake on your birthday or makes it at home. She also makes crisp bhaji. Have you ever asked your mother what makes the cake porous at the bhaji crisp? भजी मस्त आपली क्रिस्पी होतात, आपला केक असतो तो पोरस होतो, मग त्याच्यामध्ये काय टाकलं जातं माहितीये का तुम्हाला, सांगा. काय असतं तो, बोलतात त्याला बेकिंग सोडा. गुड, इट इज ऑल्सो काइंड ऑफ सॉल्ट. ओके, mother adds baking soda in the batter. Baking soda is a white non-crystalline powder. एक अस्फटिकी चूर्णरूप पावडर असते ही. Its chemical name is sodium hydrogen carbonate or sodium bicarbonate and its molecular formula is NaHCO3. ओके, सोडियम बायकार्बोनेट. NaHCO3 काय आहे, सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच बेकिंग सोडा. Properties and uses. Sodium bicarbonate reacts with moist litmus paper and lead litmus turns blue, which means that it is basic in nature. जेव्हा ओल्या लिटमस पेपरवर याची अभिक्रिया आपण करतो तेव्हा लाल लिटमस निळा होतो. याचा अर्थ हा काय आहे, बेसिक आहे, अमलारी धर्मी आहे. इट इज यूज टू मेक ब्रेड केक ढोकला. ब्रेड केक ढोकला बनवण्यासाठी याचा उपयोग होतो. Being basic in nature, it is used to reduce acidity in stomach. बेसिक आहे ना, अमलारी धर्मी आहे म्हणून पोटातील ऍसिडिटी कमी करण्यासाठी उपयोग होतो. मग असं कोणतं प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये या सोडियम बायकार्बोनेटचा वापर केलेला असेल असं तुम्हाला वाटतं, सांगा. इनो, व्हेरी गुड. म्हणून आता जर तुम्ही बघितलं तर खूप ठिकाणी युट्यूबच्या व्हिडिओला केक बनवण्यामध्ये, इडली बनवण्याच्या बॅटरमध्ये इनो टाकला जातो. येस, का टाकतात, बिकॉज इट कंटेन्स सोडियम बायकार्बोनेट म्हणून. खाण्याचा सोडा असतो, सॉरी बेकिंग सोडा असतो त्याच्यात म्हणून ना. NaCO3 that is sodium bicarbonate is used to make the active substance carbon dioxide in the fire extinguisher. आपण तुम्हाला शिकवलं ना मी फायर एक्सटिंग्युशर, 8th स्टँडर्डला शिकवलं, आय थिंक यू ओनली ना. येस, मग ओके, आय थिंक इट्स जेव्हा जो फायर एक्सटिंग्विशर आहे तो काम करतो, तो काम करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड जेव्हा बाहेर काढायचा असतो, कारण कार्बन डायऑक्साईड आगीला थांबवणार असतो, मग येस, मग तो कार्बन डायऑक्साईड बाहेर काढण्यासाठीच या सोडियम बायकार्बोनेटचा वापर केला जातो त्यामध्ये. बेकिंग सोडा इज यूज टू क्लीन अँड ओव्हन साफ करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. ओके, नाउ ब्लीचिंग पावडर. ब्लीचिंग पावडर म्हणजे कॅल्शियम ऑक्सीक्लोराइड CaOCl2. ओके, ब्लीचिंग पावडर. ब्लीच बघितलंय तुम्ही, कपड्यांसाठी वापरलं जाणारं. येस, रीन आला, त्यांचं ब्लीच येतं माहितीये, बॉटल. कलरच्या कपड्यांवर पडलं ते तर काय होतं, व्हाईट कपड्यांसाठी आपण ते वापरतो, पण कलरच्या कपड्यांवर पडलं की काय होतं, तिथे व्हाईट डाग पडतो, बरोबर, तिथला कलरच पूर्ण उडून जातो. टॅप वॉटर हॅज अ टिपिकल स्ट्रॉंग ओडर इन द रेनी सीझन. हॅव एक्सपिरियन्स इट. पावसाळ्यात आपल्या नळाच्या पाण्याला कधी कधी एक विशिष्ट असा उग्र वास येतो. अनुभवलाय का कधी तुम्ही तो वास? पोहण्याचा तळ्याला पण येतं, तळ्याच्या पाण्याला पण येतं, तळ्याच्या बाजूने जाताना पण हा वास येतो. आता जेव्हा पावसात नाही, मोस्टली तळ जेव्हा सुकायला लागतं, पाणी कमी कमी होतं, तेव्हा पण हा वास येतो.
एक वेगळाच वास. का येतो हा वास? बिकॉज क्लोरीन इज बिंग ऍडेड टू इट. ओके. इट इज ओडर ऑफ द क्लोरीन. स्विमिंग पूल मध्ये पण येतो. स्विमिंग पूल मध्ये तर घेतलाच असेल हा वास. नाही घेतला का स्विमिंग पूलच्या पाण्यात? हमखास येतो. कारण त्यामध्ये जंतूंचा नाश करण्यासाठी क्लोरीन टाकलंच जातं. पाणी फिल्टर करण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये क्लोरीन टाकलंच जातं. ओके. सो इट यूज टू डिस्ट्रॉय द मायक्रोब्स इन द वॉटर. जंतूंचा नाश करण्यासाठी वापरतात. Chlorine gas is a strong oxidizing agent and therefore it has a strong disinfecting as well as bleaching action. हा जो क्लोरीन वायू आहे हा ऑक्सिडीकारक आहे. त्यामुळे जंतूंचा नाश होतो आणि विरंजनाची क्रिया सुद्धा घडून येते. क्लोरीन इज इनकन्व्हिनियंट टू हँडल बिकॉज ऑफ इट्स गॅशियस स्टेट. तो वायुरूप आहे त्यामुळे सर्वसामान्य हाताळणीसाठी गैरसोयीचा असतो. Instead, the solid bleaching powder, which has the same effect, is more convenient to use. आपण गॅस घेऊन कुठे फिरणार? कंटेनर लागेल त्याच्यासाठी स्पेसिफिक, राईट? पण त्याऐवजी जर ब्लिचिंग पावडर वापरली तर ती वापरणं खूप सोपं आहे. ब्लिचिंग पावडर अंडरगोज स्लो डिकम्पोजिशन ड्यू टू द कार्बन डायऑक्साइड इन एअर अँड क्लोरीन गॅसेस रिलीज. काय होतं? हवेतील कार्बन डायऑक्साइड मुळे ही ब्लिचिंग पावडर संथपणे विघटित होते आणि क्लोरीन वायू मुक्त होतो. ब्लिचिंग पावडर गेट्स इट्स प्रॉपर्टी बिकॉज ऑफ दिस रिलीज ऑफ क्लोरीन गॅस. आणि या मुक्त झालेल्या क्लोरीनमुळेच या ब्लिचिंग पावडरला त्याचा गुणधर्म प्राप्त होतो. सो CaOCl2 plus CO2 gives CaCO3 plus Cl2. So bleaching powder is obtained by reaction of chlorine gas with slaked lime. Okay. अंडरस्टूड. ब्लिचिंग पावडर बद्दल समजलं इथपर्यंत सगळ्यांना? ओके. नाव प्रॉपर्टीज अँड युजेस. ब्लिचिंग पावडर इज अ येल्लोइश व्हाईट कलर्ड सॉलिड सबस्टन्स. विरंजक चूर्ण म्हणतात मराठीमध्ये त्याला. पिवळसा पांढऱ्या रंगाचा एक सॉलिड सबस्टन्स आहे, स्थायू पदार्थ आहे. इट्स केमिकल नेम इज कॅल्शियम ऑक्सीक्लोराइड. रासायनिक नाव आहे कॅल्शियम ऑक्सीक्लोराइड. इट हॅज अ स्ट्रॉंग ओडर ऑफ क्लोरीन गॅस. क्लोरीन वायूचा एकदम स्ट्रॉंग ओडर, उग्रवास असा या ब्लिचिंग पावडरला येतो. इट इज यूज फॉर disinfection of drinking water at the water work and the water in the swimming pool. याचा उपयोग जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पिण्याच्या पाण्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी केला जातो आणि स्विमिंग पूल मध्ये देखील पाण्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी केला जातो. इट इज यूज फॉर ब्लिचिंग ऑफ क्लॉथ. कपड्यांचं विरंजन करण्यासाठी उपयोग होतो. इट इज यूज फॉर डिसइन्फेक्शन बाय द रोड साइड अँड गार्बेज साइड. रस्त्याच्या कडेला आणि कचऱ्याच्या जागांचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी याचा उपयोग होतो. Dilute sulfuric acid and dilute hydrochloric acid react rapidly with bleaching powder to release chlorine gas completely. विरल सल्फ्युरिक ऍसिड आणि विरल हायड्रोक्लोरिक ऍसिड यांच्या बरोबर ह्या ब्लिचिंग पावडरची जलद अभिक्रिया होते आणि क्लोरीन वायू मुक्त होतो. दिस इज अ रिएक्शन. CaOCl2 plus H2SO4 gives CaSO4 plus Cl2 is released, chlorine is released and water is formed. Calcium oxychloride reacts slowly with carbon dioxide to form calcium carbonate and chlorine. Calcium ऑक्सिक्लोराइड याची कार्बन डायऑक्साइड बरोबर अभिक्रिया होते आणि कॅल्शियम कार्बोनेट आणि क्लोरीन वायू तयार होतो. येस, गॉट टिल हिअर. नेक्स्ट आहे आपला वॉशिंग सोडा. येस, चला. एक ऍक्टिव्हिटी आहे बघा. टेक सॅम्पल ऑफ वॉटर from a well or bore well in a beaker. Add some soap to it and stir.
Then take another sample, add 1 spoonful of washing soda and stir. Then add some soap and stir again. Observe the changes that take place. Which changes did occur and why do they occur? बघा. विहीर किंवा बोरवेलच्या पाण्याचा सॅम्पल घ्यायचा आहे बीकरमध्ये आणि त्यामध्ये साबण टाकून मिक्स करायचं आहे. परत दुसरं सॅम्पल घ्यायचं आहे त्यामध्ये वॉशिंग सोडा धुण्याचा सोडा टाकायचा आहे आणि पुन्हा साबण टाकून मिक्स करायचं आहे. व्हॉट विल हॅपन? त्यांचं वॉटर काय असतं? हार्ड वॉटर असतं. द हार्ड वॉटर फ्रॉम अ वेल or a bore well becomes soft on adding washing soda and we come to know this is from the lather form on it. बघा, बोरवेल आणि विहिरीच्या पाण्याला फेस येत नाही. दुष्फेन असतं ते पाणी. जड असतं, हार्ड असतं म्हणजे दुष्फेन असतं. बोरवेलच्या पाण्याला फेस येत नाही. त्या उलट आपल्या नळाच्या घराच्या पाण्याला लगेच फेस येतो. साबण टाकला तर लगेच फेस येतो ना? येस ऑर नो? मग जेव्हा आपण या पाण्यामध्ये विहिरीच्या किंवा बोरवेलच्या पाण्यामध्ये धुण्याचा सोडा टाकतो, वॉशिंग सोडा टाकतो, तेव्हा ते पाणी काय होतं? सुफेन होतं. इट बिकम्स सॉफ्ट. त्यामध्ये फेस तयार होतो. द हार्डनेस ऑफ वॉटर इज ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ क्लोराइड अँड सल्फेट्स ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम इन इट. विहिरीचं पाणी आणि बोरवेलचं पाणी हार्ड का असतं? दुष्फेन का असतं? फेस का नाही येत त्याला? कारण त्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम क्लोराइड आणि सल्फेटचं अस्तित्व असतं. Na2CO3 is added to it to soften such water and make it suitable for use. मग यामध्ये जर आपण धुण्याचा सोडा टाकला तर आपण त्याला सुफेन करू शकतो आणि आपल्या वापरासाठी त्याचा वापर करू शकतो. The reaction with Na2CO3 causes the formation of insoluble carbonate salts and magnesium and calcium. मग सोड्याबरोबर अभिक्रिया होऊन मॅग्नेशियम आणि कॅल्शियमचे अविद्राव्य कार्बोनेटचे क्षार तयार होत असतात. MgCl2 in aqueous form plus Na2CO3 in solid form gives MgCO3 solid plus 2 NaCl salt. Sodium carbonate is a water soluble salt of sodium. Crystalline sodium carbonate on sorry crystalline sodium carbonate on keeping loses its water of crystallization readily and a white powder is obtained. This powder is called washing soda. बघा, सोडियम कार्बोनेट पाण्यात द्रावणीय असतो आणि तो काय आहे? सॉल्ट ऑफ सोडियम म्हणजे सोडियमचा एक काय आहे? क्षार आहे. स्फटिकरूप सोडियम कार्बोनेट जेव्हा नुसता ठेवून देतो आपण तेव्हा सहजपणे त्यातील स्फटिक जल उडून जातं आणि आपल्याला एक व्हाईट पावडर मिळते. त्यालाच वॉशिंग सोडा म्हणजे धुण्याचा सोडा असं म्हणायचं आहे. ओके. सो व्हॉट आर इट्स प्रॉपर्टीज अँड युजेस? कशासाठी यूज होतो? काय गुणधर्म आहेत? वॉशिंग सोडा इज अ व्हाईटिश अँड ओडरलेस पावडर ॲट रूम टेम्परेचर. कक्ष तापमानाला हा व्हाईटिश असतो, थोडा करड्या रंगाचा असतो आणि ओडरलेस, वास नसतो त्याला. लिटमस हॅज अ ब्ल्यू कलर इन इट्स ॲक्वियस सोल्युशन. याच्या जलीय द्रावणात लिटमसचा रंग निळा होतो. इट इज हायग्रोस्कोपिक, दॅट इज इट ॲब्झॉर्ब मॉइश्चर इट लेफ्ट एक्सपोज टू एअर. आर्द्रता शोषक आहे म्हणजे हवेत उघडं राहिला तर हवेतील बाष्प शोषून घेतो. इट इज यूज मेनली फॉर वॉशिंग क्लोथ्स. कपडे धुण्यासाठी प्रामुख्याने याचा वापर होतो. Sodium carbonate is used in the glass and paper industry and also in refining of petrol. काच आणि कागद उद्योगात उपयोग होतो आणि पेट्रोल रिफायनरी म्हणजे पेट्रोलियमच्या शुद्धीकरणात देखील याचा उपयोग केला जातो. ओके. नाउ द लास्ट इज some crystalline salts. You have learned about water crystallization. We use various salt which contain water crystallization. Sorry. Some substances in our daily use which contain water of crystallization. आपण crystallization पाहिलेलं. Yes.
त्याला स्फटिक जल असं म्हणतात. क्रिस्टलाइज वॉटर, स्फटिक जल. मग आपल्या दैनंदिन वापरामध्ये कोणते असे शब्द येतात, सॉरी, दैनंदिन वापरामध्ये कोणते असे सबस्टन्सेस येतात, पदार्थ येतात जे वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणजे स्फटिक जल स्वरूपात असतात. पहिला आहे ॲलम, पोटॅश ॲलम, तुरटी. त्यानंतर बोरॉक्स, त्यांचे केमिकल फॉर्म्युला पण दिलेले आहेत. एप्सम सॉल्ट म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. बेरियम क्लोराइड, then sodium sulfate, Glauber's salt. You have learned that alum is used in the process of water purification. आपण थर्ड फोर्थ स्टँडर्डला शिकलोय की तुरटीचा वापर पाणी शुद्धीकरणासाठी करतात. Because of property of coagulation, the solid impurities in water came together, became heavy and settled to the bottom. As a result, the water above become clear. कशा प्रकारे तुरटी पाण्याला स्वच्छ करते? तुरटीमध्ये क्लथन म्हणजे साकळणे म्हणजे कोॲग्युलेशन हा गुणधर्म असतो. त्यामुळे गढूळ पाण्यातील जो गाळ आहे तो एकत्र होऊन जड होतो आणि खाली बसतो. म्हणून फक्त वरचं शुद्ध झालेलं पाणी आपण वापरू शकतो. ब्ल्यू विट्रिऑल इज युज्ड इन ब्लड टेस्ट फॉर डायग्नोसिंग अनिमिया. मोरचूद हे अनिमियाचं निदान करण्यासाठी वापरतात. इन द बोरॉक्स मिक्सचर which is used as fungicide on fruits like grapes, muskmelon, slaked lime is used with blue vitriol. द्राक्ष, खरबूज यांच्यामध्ये या फळांवर बुरशीनाशक म्हणून जे बोर्डो मिश्रण वापरतात त्यामध्ये सुद्धा स्लेक लाईम म्हणजे चुना आणि ब्ल्यू विट्रिऑल मोरचूद असतं. ओके. नाव सोप, साबण. When oil or animal fat is boiled with an aqueous solution of sodium or potassium hydroxide, sodium or potassium salt of carboxylic acid are formed. These salts are called soap. बघा, जेव्हा तेल किंवा प्राण्यांची चरबी सोडियम किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईडच्या जलीय द्रावणाबरोबर उकळली जाते तेव्हा कार्बोक्सिलिक ऍसिड, सोडियम किंवा पोटॅशियमचे क्षार तयार होतात आणि त्यांना साबण असं म्हणतात. When soap is mixed with hard water, calcium, magnesium salts of fatty acids are formed. जेव्हा साबण दुष्पेन पाण्यात मिसळला जातो तेव्हा साबणातील सोडियमचे विस्थापन होतं. And these being water insoluble, they form a precipitate and that is why lather is not formed. आणि त्याचं विस्थापन होऊन जे काही तेलामले असतात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यांचे क्षार तयार होतात आणि हे क्षार पाण्यात विरघळत नाहीत म्हणून त्यांचा फेस तयार होत नाही. ओके. अंडरस्टूड अबाउट सॉल्ट्स. Have you understood about salts? Next you have your radioactive substances. And I think we should do this in the next session. Is it okay for you? Yes. Understood till here? Any doubts till here? Okay. Okay. So we are going to stop. Now you all can leave. Bye bye, everyone.